DJ Nexus DJ Sam बसले डोलात जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या HGCreation यूट्यूब चॅनल। तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल। अशा प्रकारचा आपण व्हिडिओ जो तयार करणार आणि हा व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याला Alightmotion ॲपची गरज पडणार आहे। तर या ॲपची लिंक जे ते डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। जर का मित्रांनो चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या मित्रांनो, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोजच येत असतात। आणि या व्हिडिओसाठी जे काय मटेरियल मी वापरले मित्रांनो, ते सर्व मटेरियल मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंक मध्ये। जर का तुम्हाला त्या लिंकवरून मित्रांनो डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनल जॉइन करा। तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड जे ते करत असतो फ्री मध्ये, तर तिथून तुम्ही डाउनलोड जे ते मटेरियल करू शकता। आणि टेलिग्राम चॅनल जॉइन करण्याची लिंक जे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता मित्रांनो। चला तर मग मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया। Alightmotion ॲप जो तो मित्रांनो ओपन करायचा। ओपन केल्यानंतर बघा इथं खाली प्लसचा ऑप्शन जो तो भेटून झाला मित्रांनो, त्यावर यायचे। त्यानंतर 4.5चा जो रेशो आपला मित्रांनो घ्यायचा। त्यानंतर रिव्होल्यूशन मध्ये यायचं आणि 720चा जो ते घ्यायचा। त्यानंतर फ्रेम रेट जे ते 30 ठेवायचे आणि बॅकग्राऊंड जो तो आपल्या ब्लॅक कलरचा जो तो बॅकग्राऊंड आपल्याला मित्रांनो करून घ्यायचा। त्यानंतर आपल्याला क्रिएट प्रोजेक्टवर जायचं आहे मित्रांनो। त्यावर गेल्यानंतर आपल्याला बघा खाली प्लसचा आयकॉन दिसेल, त्यावर जायचं आणि त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जा। त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक कलरचा असा बॅकग्राऊंड देईल मित्रांनो, अशा प्रकारचा तो घ्यायचा। त्यानंतर आपल्याला 3 डॉटवर जायचं आणि ह्याला जे ते फिल स्क्रीन मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला जे ते करून घ्यायचं मित्रांनो। परत आपल्याला असं बॅक यायचं मित्रांनो। त्यानंतर बघा इथं प्लसवर जायचं आणि इमेजवर जायचं। त्यानंतर बघा मी तुम्हाला एक PNG फोटो देतो, अशा प्रकारे मी तुम्हाला देईल बघा मित्रांनो। बघा असा पाखरू, तर तुम्हाला हे जे बघा मित्रांनो असं जे ते आपल्या 2 बोटाने जे ते ह्याला जे ते तुम्हाला बारीक मोठं करून तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करून घ्या। त्यानंतर बघा बॅकग्राऊंडला आपण बघा काळा कलरचा जो आपण बॅकग्राऊंड घेतला तो असा आपल्याला आधी जे ते अशी हे जरा स्मॉल करून घ्यायचे। त्यानंतर बघा आपल्याला जे ते हे जे मित्रांनो बराबर 9 सेकंदापर्यंत आपल्याला जे ते करून घ्यायचे मित्रांनो। बघा ह्या बघा बराबर मी जे ते 9 सेकंदापर्यंतचं करून घेतलं मित्रांनो। त्यानंतर बघा त्यानंतर पाखरू हा शब्द सुद्धा आपल्याला जो PNG टेक्स्ट आहे मित्रांनो, तो सुद्धा आपल्याला बराबर 9 सेकंदापर्यंत मित्रांनो आपल्याला जे ते असं करून घ्यायचं मित्रांनो। बघा अशा प्रकारे जे ते होऊन जाईल मित्रांनो। त्यानंतर आपल्याला परत काय करायचं मित्रांनो, बघा प्लसवर जायचं आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जा मित्रांनो। त्यानंतर बघा इथं आपल्याला व्ह्यू ऑल असा ऑप्शन भेटेल, त्यावर जायचं आहे मित्रांनो। त्यावर जा। त्यानंतर बघा मित्रांनो मी तुम्हाला एक असा एकदम भारी असा इफेक्ट जो तो मित्रांनो तुम्हाला मी देईल, तर तो इफेक्ट जो आपल्या मित्रांनो असा घ्यायचा। बघा हा इफेक्ट घ्या। त्यानंतर आपल्या प्लसवर जायचं मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट जो तो व्हिडिओवर येऊन जाईल। त्यानंतर बघा आपल्याला 3 डॉटवर इथं वर दिसतं, त्याच्यावर यायचं आणि फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचं आहे। त्यानंतर बघा ह्याचा साऊंड बघा इथं ऑप्शन दिसतो साऊंडचा, त्यावर जायचं आणि ह्याचा साऊंड जो तो आपल्याला एकदम कमी करून घ्यायचा। त्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला तो त्याच व्हिडिओवर यायचा इफेक्टवर। त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, इथं वेल्डिंग आणि ऑपोसिटी ऑप्शन दिसतो बघा, त्यावर यायचं। त्यानंतर लाइटिंगवर यायचं आणि स्क्रीन जे ते आपल्याला मित्रांनो असं करून घ्यायचं बघा मित्रांनो। अशा प्रकारे तो इफेक्ट जो तो दिसणार आहे। त्यानंतर परत प्लसवर जायचं आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जा। परत व्ह्यू ऑलमध्ये आपल्याला मित्रांनो जायचं। त्यानंतर बघा मित्रांनो मी तुम्हाला अजून एक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे, एकदम भारी असा इफेक्ट आहे मित्रांनो। तर तो इफेक्ट जो तो मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा बघा मित्रांनो। मी घेतोय तो इफेक्ट बघा मी मित्रांनो। बघा अशा प्रकारे हा इफेक्ट जो तो घ्यायचा। त्यानंतर परत ह्याला सुद्धा प्लसवर क्लिक करायचे। त्यानंतर परत 3 डॉटवर जायचं आणि फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचे। परत ह्याचा साऊंड जो असेल तो मित्रांनो एकदम असा कमी करून घ्यायचा मित्रांनो। आणि परत ह्या व्हिडिओ इफेक्टवर जायचं मित्रांनो। त्यानंतर बिल्डिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचे। परत लाइटिंगवर जाऊन ह्याला जे ते मित्रांनो आपल्याला असं स्क्रीन करून घ्यायचे बघा। अशा प्रकारे इफेक्ट येऊन जातील। त्यानंतर बघा इथं 9 सेकंद होतात बघा मित्रांनो। त्यावर इथं येताच परत आपल्या हे दोन्ही इफेक्ट पहिल्या इफेक्टवर जाते। त्यानंतर बघा इथं आरो दिसतो बघा, हा साऊंडच्या लेफ्ट साईडला हा ऑप्शन त्याच्यावर यायचा आणि ह्याचा काय आपला राईट साईडचा जो पार्ट असेल मित्रांनो, हा दोन्ही इफेक्टचा जो तो अशा कट करून घ्यायचा मित्रांनो। बघा अशा प्रकारे जे ते कट होऊन जाईल मित्रांनो।
त्यानंतर काय करायचं मित्रांनो बघा आता परत आपल्याला काय करायचं आहे प्लसवर जायचं मित्रांनो. त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मी मित्रांनो तुम्हाला हा बघा हा जो तो इमेज जो तो आपल्याला घ्यायचा. त्यानंतर बघा आपल्याला प्लसवर आपल्यावर 3 डॉट दिसतात त्या बघा इथं 3 डॉट त्यावर जायचे आणि परत आपल्याला फिल स्क्रीन मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचे. आणि ही लेयर जी बराबर 11 सेकंदापर्यंत येऊन झालं मित्रांनो आपोआप. त्यानंतर बघा खाली इफेक्ट असं नाव दिसतं त्याच्यावर यायचं. त्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो आणि इकडे जे ते असं इकडे यायचं. त्यानंतर बघा इथं ऑपिसिटी आणि विजिबिलिटी याच्यावर यायचे. त्यानंतर ब्लिंक हा इफेक्ट जो मित्रांनो घ्यायचा आणि हा जो तो पूर्ण असा वाढून घ्यायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारे ते दिसतो मित्रांनो. बघा तुम्ही बघा आता बघा अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर बघा 11 सेकंदानंतर परत काय करायचं मित्रांनो प्लसवर जायचं आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा मी तुम्हाला अशा प्रकारे फोटो द्याल मित्रांनो. हे असे फोटो घ्यायचे. त्यानंतर 3 डॉटर जायचे ह्याला जे फिल स्क्रीन करून घ्यायचे. त्यानंतर बघा 11 नंतर आपल्याला बराबर 12 सेकंदापर्यंत मित्रांनो आपल्याला यायचं. बघा 12वर यायचं. 12 सेकंदावर जे तर मित्रांनो आपल्याला जे बराबर असं यायचं. त्यानंतर बघा इथं काय साऊंडच्या बाजूला लेफ्ट साईडला जो तो दिसतो आयकॉन त्याच्यावर येऊन आपल्याला हा फोटो जो तो कट करून टाकायचा. राईट साईडचा जो काय पार्ट असेल परत आपल्याला दुसरा फोटो घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे त्याला सुद्धा 3 डॉटर जाऊन फिल स्क्रीन करायचे. परत 13 सेकंदावर बराबर मित्रांनो यायचं. परत ह्याला सुद्धा जे ते मित्रांनो असं कट करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा जे ते पटापट लवकरात लवकर जे ते करून घ्या मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे जे ते करून घ्यायचं मित्रांनो. बघा त्यानंतर बघा 14 सेकंदावर यायचं. परत नंतर कट करून टाकायचं. त्यानंतर परत प्लस आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला परत असा एक फोटो दिला बघा हा घ्यायचा. त्यानंतर 3 डॉटर जायचे फिल स्क्रीन करून घ्यायचे. त्यानंतर बघा परत 15 सेकंद यायचं मित्रांनो. त्यानंतर परत हा जो तो असं कट करून घ्यायचं मित्रांनो. जरा वेळ लागेल मित्रांनो पण व्हिडिओ जो तो एकदम भारी असा बनेल मित्रांनो. तर आपला साऊंड जो तो मित्रांनो 35 सेकंदापर्यंत काय मित्रांनो आहे तर तिथपर्यंत जे ते आपल्याला असे फोटो जे ते 1 सेकंदापर्यंत असे करून घ्यायचेत मित्रांनो. बघा असेच जे मित्रांनो करून घ्या मित्रांनो. बघा परत आता 17 सेकंदावर यायचं मित्रांनो. परत 17 सेकंदावर बराबर यायचं मित्रांनो. परत त्याच्यावर आयरवर येऊन हा कट करून टाकायचे. परत हा इमेज त्याच्यावर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि ह्याला फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचे. त्यानंतर परत प्लस आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. परत नंतर हा फोटो तुम्हाला दिला बघा हा फोटो घ्यायचा. त्याला सुद्धा 3 डॉटर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचे. त्यानंतर बघा बराबर 18 सेकंद होताच बघा मित्रांनो. बराबर 18 सेकंद होतात. परत आपल्याला ह्या जाऊन ह्याला कट करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे जे ते मित्रांनो सर्व फोटोजवर आपल्याला जे ते करून घ्यायचं बघा मित्रांनो. बघा जरा मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो. बघा सॉरी मित्रांनो जरा जास्तच सॉरी मित्रांनो ते जरा 1 सेकंदाचा असल्यामुळे जे ते तसं होतं मित्रांनो. त्यानंतर बघा आपल्याला परत प्लस आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. परत हा फोटो जो तो घ्यायचा ह्याला सुद्धा जे ते 20 सेकंदापर्यंत यायचं मित्रांनो. बराबर बघा असं 20 सेकंदापर्यंत यायचं. परत ह्या ॲरोवरून हे कट करून टाकायचं. परत 3 डॉटर जायचं आणि फिल स्क्रीन जे मित्रांनो अशा प्रकारे जे ते करून घ्यायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो मी इथं जे ते व्हिडिओ स्टॉप करतो मित्रांनो. कारण जर का मी सर्व दाखवत बसलं तर व्हिडिओ जे ते एकदम मोठा होऊन जाईल मित्रांनो. तर मी आता इथं स्टॉप करतो आणि मी सर्व इमेज जे ते लावून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो मी जे ते सर्व इमेज जे ते अशा प्रकारे जे ते मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व इमेज जे ते लावून घेतले. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो ते आपल्याला बॅक यायचे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक शेक इफेक्टची जे ते तुम्हाला लिंक दिलेली आहे तिथून तुम्हाला जायचं. त्यानंतर बघा त्या लिंकवर जे ते आपल्याला असं क्लिक करायचं. बघा हे बघा मी टेलिग्राममधून जे ते लिंकला क्लिक करतो. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला एक अशी लिंक भेटेल डिस्क्रिप्शनमध्ये शेक इफेक्ट म्हणून तुम्हाला असं खाली दिलेलं आहे. त्या लिंकवर जायचं मित्रांनो. बघा अशा प्रकारे होईल मित्रांनो असं लोड होईल मित्रांनो. त्यानंतर बघा असं तुम्हाला इथं ऑप्शन भेटून जाईल बघा. त्यानंतर बघा खाली ओपन असा भेटेल तुम्हाला असं. त्यानंतर ओपन करायचं तर तुम्ही डायरेक्ट जे ते तुम्ही ह्याच्यावर येताल Alightmotion ॲपवर जे ते येताल. त्यानंतर बघा असं डाउनलोड होईल. त्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला इम्पोर्ट यावर क्लिक करायचं. त्यानंतर बघा अशा प्रकारचे ते डाउनलोडिंग जे ते मित्रांनो होऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे पूर्ण डाउनलोडिंग होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा असं येईल. त्यानंतर बघा पहिल्या ह्याच्यावर जायचं मित्रांनो. बघा पहिल्या फोटो त्यानंतर इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटर जायचं आणि त्यानंतर कॉपी इफेक्ट जे ते मित्रांनो करायचे. त्यानंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपल्याला काय करायचं प्रोजेक्ट असा येईल त्यावर यायचं. त्यानंतर बघा आता आपण जो फोटो तयार केला होता बघा म्हणजे आत्ता जे आपण तयार केलं होतं बघा हे आता जस्ट आपण व्हिडिओ तयार केला होता बघा त्यावर यायचं. त्यानंतर बघा असं खाली एकदम खाली यायचं. त्यानंतर बघा आपण इथं फोटो लावलेला बघा
हा बघा 11 सेकंदानंतर ते ह्या फोटोवर यायचे, त्यानंतर इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचे आणि पेस्ट इफेक्ट जे ते मित्रांनो असं करून घ्यायचे. अशा प्रकारे इफेक्ट जो तो आपल्या ह्या फोटोजला जे ते लागून जाईल. त्यानंतर काय करायचं, परत बॅक आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर तुम्ही आत्ता जे इफेक्ट डाउनलोड केलं तर बघा त्यावर जा. त्यानंतर बघा इथं दुसरा फोटो भेटेल मित्रांनो. त्या दुसरा फोटो यायचे, त्याने ते इफेक्टवर यायचे, ते 3 डॉटवर जायचे आणि ह्याचासुद्धा कॉपी इफेक्ट करायचे. हे जे 2 फोटो जे आहेत ह्या दोन्ही फोटोला जे ते इफेक्ट जे ते दोन प्रकारचे असे इफेक्ट आहेत. त्यामुळे मित्रांनो असं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं, परत असं हे आपल्या त्या व्हिडिओवर यायचं. त्यानंतर बघा आता आपल्या असं खाली यायचं मित्रांनो. खाली यायचं मित्रांनो. असं खाली या मित्रांनो. आता 11 सेकंदाच्या नंतरचा ज्या फोटोला जे ते असा इफेक्ट लागला, तर आता 12 नंतर बघा आपल्या 11च्या नंतर जे फोटो येईल मित्रांनो ह्या फोटोवर यायचे त्यावर क्लिक करा. त्यानंतर त्या इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचे, ह्याचा फेस इफेक्ट जो मित्रांनो करून घ्यायचे. त्यानंतर बघा ह्याच्या आधीच्या फोटोवर यायचे, त्यानंतर इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचे, ह्याचा कॉपी इफेक्ट मित्रांनो करून घ्यायचा. परत नंतर ह्या फोटो तुम्ही आत्ता जे लावला बघा दुसरा पॅक, ते दुसऱ्या इफेक्टच्या पुढच्या फोटोवर यायचे, त्यावर क्लिक करा. परत इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचे, परत पेस्ट इफेक्ट करायचा. परत त्याच्या आधीच्या फोटोवर यायचे, परत इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचं, कॉपी इफेक्ट ज्याचं मित्रांनो असं करून घ्यायचं बघा असं. परत ह्याच्या पुढच्या फोटोजला त्या इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचं, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करून घ्यायचे. त्याच्या आधी परत नंतर बघा इफेक्ट लावून झाल्यानंतर परत त्याच्या आधीच्या फोटोवर यायचे, त्यानंतर इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, ह्याचा कॉपी इफेक्ट मित्रांनो करून घ्यायचं. आणि ह्याच्या पुढच्या जे ते फोटोजला जे ते मित्रांनो बघा ह्या फोटोला जे ते असं इथं यायचं, त्यानंतर इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, ह्या पेस्ट इफेक्ट मित्रांनो करायचं. असं मित्रांनो बार करा, कारण की 2 प्रकारचे इफेक्ट जे ते मी दिलेले आहेत बघा मित्रांनो. तर 2 प्रकारचे इफेक्ट जे ते जेव्हा तुम्ही तुमच्या ह्या व्हिडिओजला जे ते लावताल त्या एकदम तुमचा भारी व्हिडिओ दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे जरा मेहनत तर लागेलच मित्रांनो, पण व्हिडिओ जे ते एकदम भारी असा बनेल मित्रांनो. बघा अशा प्रकारे जे ते तर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट करा. तर मित्रांनो जर का मी सर्व इमेजवर तुम्हाला इफेक्ट लावून दाखवले तर व्हिडिओ जे ते एकदम मोठा होईल. तर मी जे ते लावून घेतो आणि तुम्हाला जे ते दाखवतो नंतर. तर आता सध्या मी जे ते व्हिडिओ स्टॉप करतो. हे बघा त्यानंतर बघा काय करायचं बघा मित्रांनो, अशा प्रकारे होऊन झाले इफेक्ट सर्व आपण लावून घेतले मित्रांनो. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपला प्लसवर जायचं आणि ऑडिओमध्ये जायचं, परत व्ह्यू ऑलमध्ये जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा एकदम भारी असा ऑडिओ मी मित्रांनो तुम्हाला दिला बघा असं एकदम. बघा ह्याच्यावर त्यानंतर बघा HG80 असं तुम्हाला एक म्हणजे ऑडिओ दिला मित्रांनो. तो ऑडिओ येऊन जाईल मित्रांनो, अशा प्रकारे येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर बघा अशा प्रकारे ऑडिओ येऊन जाईल मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला जे ते ऑडिओ बघा अशा प्रकारे लागून जाईल मित्रांनो. अशा प्रकारे आपला जो तो व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं असेल तर आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.